नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कर्मा एज्युकेशन या आपल्या स्टडी चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण हिस्ट्री ऑप्शनलची सिरीज सुरू केली आहे. त्यामधील आजचा आपला टॉपिक असणार आहे मॉडर्न हिस्ट्रीचा. तर मॉडर्न हिस्ट्रीमध्ये मित्रांनो आज आपण बघणार आहे द्वितीय इंग्रज-म्हैसूर युद्ध. आपण मागील लेक्चरमध्ये प्रथम इंग्रज-म्हैसूर युद्ध बघितलं, त्यामध्ये हैदर अलीचा विजय बघितला. एकंदरीत आपण त्याच्यामध्ये तह झाला 1769चा तह. त्या तहामध्ये हे युद्ध थांबलं होतं मित्रांनो आणि दोन्हींनी एकमेकांचे प्रदेश रिटर्न केले आणि एकमेकांना मदतीचं आश्वासनसुद्धा दिलं होतं. आता द्वितीय इंग्रज-म्हैसूर युद्ध बघणार आहे आपण. तर याची आपण पृष्ठभूमी बघू, म्हणजे कारण बघू, काय कारण घडलं की द्वितीय युद्ध झालं इंग्रज आणि म्हैसूरमध्ये. तर मित्रांनो 1769चा जो तह होता, जो मागील युद्धाचा अंत या तहाने झाला होता, तो तह फेल झाला. म्हणजे तो तह काही आता कामी आला नाही. त्याचं कारण काय होतं की 1771मध्ये म्हैसूरवर मराठ्यांचं आक्रमण झालं. मग मराठ्यांचं आक्रमण झालं म्हैसूरवर. तर 1769च्या तहानुसार इंग्रजांनी हैदर अलीची मदत करावी असं त्या तहमध्ये ठरलेलं होतं. जर परकीय आक्रमण झालं तर तुम्ही मदतीला या, असं तहामध्ये ठरलेलं होतं. तरीसुद्धा इंग्रज मदतीला आले नाही. हे हैदर अलीला खटकलं. हे पहिलं कारण झालं. तर दुसरं एक कारण होतं, ते खूप कॉम्प्लिकेटेड होऊ शकतं पण महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. तर हैदर अली तोफा झाल्या, बंदुका झाल्या आणि इतर जेवढी वेगळी युद्ध सामग्री होती, या युद्ध सामग्रीसाठी हैदर अली म्हणजे म्हैसूर हे राज्य फ्रेंचांवर अवलंबून होतं. फ्रेंच लोक तेव्हा आलेले होते, फ्रेंचांची वसाहत होती, त्यांच्यावर हैदर अली पूर्णपणे अवलंबून होता फ्रेंचांवर. तर त्याच सुमारास अमेरिकन स्वातंत्र्य युद्धाची सुरुवात झाली. अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध, आता हा भाग आहे मित्रांनो, हा वर्ल्ड हिस्ट्रीचा आहे. तुम्हाला एक गोष्ट इथं क्लिअर करतो की अमेरिकेवर सुद्धा इंग्रजांचंच वर्चस्व होतं. आणि अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध म्हणजे काय की अमेरिका आता ब्रिटिशांना त्यांच्या देशामधून हाकलून लावण्याच्या प्रयत्नात होती आणि तेच ब्रिटिश भारतात सुद्धा होते. तर अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध सुरू झालं त्याच सुमारास. आणि जे फ्रेंच होते, म्हणजे फ्रान्सचे जे रहिवासी होते त्यांच्या देशातील, तर फ्रेंचने अमेरिकेला मदत केली आणि फ्रेंच आणि हैदर अली भारतामध्ये एकत्र काम करत होते, म्हणजे युद्ध सामग्रीसाठी एकत्र काम करत होते. मग ब्रिटिशांना असं वाटलं की हैदर अली आणि फ्रेंच हे मिळून आपल्या विरोधात सुद्धा पुढे जाऊन काम करू शकतात. हे इंग्रजांना खटकत होतं. मग त्यानुसार इंग्रज हे हैदर अली आणि फ्रेंच या संबंधाकडे तो संशयाने बघत होते. इंग्रजसुद्धा, भारतातील इंग्रज अधिकारी, इंग्रज सैन्य वगैरे त्यांच्याबद्दल चर्चा करतोय. मग पुढे काय झालं, इंग्रजांनी माहे बंदर जिंकून घेतलं. तर माहे बंदर जिंकल्याबरोबर ते हैदरला पूर्णपणे आव्हान मिळालं, कारण की माहे बंदरातूनच फ्रेंच हैदर अलीला युद्ध सामग्री पोच करत होते. आणि तेच माहे बंदर आता इंग्रजांनी जिंकून घेतलं. हैदर अलीला हे दुसरं कारण ठरलं इंग्रजांविरुद्ध काम करण्यासाठी, युद्ध करण्यासाठी. पहिलं कारण तर हेच होतं की 1771मध्ये मराठ्यांच्या आक्रमणाच्या वेळेस इंग्रजांनी म्हैसूरच्या मदतीसाठी आले नाही. आणि दुसरं हे महत्त्वाचं कारण, माहे बंदर जिंकून घेतलं आणि हैदर अलीला आता युद्ध सामग्री कुठून येणार याच्यावर तो पूर्ण प्रश्न निर्माण झाला आणि हैदर अलीला ही सर्व कारणं मिळाली युद्ध करण्यासाठी. मग पुढे मराठ्यांनी हैदरला काही प्रदेश देऊन आपल्याकडे ओढले. तर मराठ्यांनी सुद्धा मग इथं कूटनीती वापरली. मराठ्यांनी हैदर अलीला काही प्रदेश देऊ केला आणि स्वतःकडे ओढून घेतलं. की मराठ्यांचं पण तेच म्हणणं होतं की सर्व एकत्र येऊ, आणि हेच गोष्ट खरं महत्त्वाची होती. सर्वांनी एकत्र आले असते तर त्याच काळामध्ये 1750, 1800च्या आतच इंग्रजांना भारतामधून आपण हकलून लावलं असतं. पण एकत्रीकरण झालं नाही, कारण की त्यावेळेस पूर्ण भारत हा देश म्हणून नव्हता, राष्ट्र म्हणून नव्हतं. थोडे छोटे छोटे तुकडे होते भारताचे. मराठ्यांचा वेगळा प्रदेश, म्हैसूर हा वेगळा प्रदेश, कर्नाटक वेगळा, बंगाल वेगळा, तिकडं उत्तर प्रदेशचा जो भाग होता तो वेगळा, जो तो ज्याच्या त्याच्या क्षेत्रासाठी लढत होता. त्यामुळे हे कारण ठरलं, इंग्रजांना सोपं गेलं. एक एक क्षेत्र जिंकलं आणि जिंकून त्यांनी पूर्ण भारत हा देश तयार केला आणि त्या देशावर त्यांनी राज्य केलं. हे आपण सर्व गोष्टी लहानपणापासून ऐकतोय. आता पुढील घटना मित्रांनो, इंग्रजांविरुद्ध सर्व शक्ती एकत्र आल्या, बरोबर. कारण की मराठ्यांनी हैदर अलीला स्वतःकडे ओढलं आणि हैदर अलीला सुद्धा इंग्रज हे खटकतच होते, मराठ्यांना सुद्धा ते खटकत होते. त्यामुळे हैदर अली, मराठी एकत्र आले आणि त्यांनी अशी संयुक्त अशी संघटना तयार केली इंग्रजांविरोधात. पुढील घटना, हैदरकडे मद्रास आघाडीचे नेतृत्व होते. तर हैदरने मद्रास जिंकायचं याचं त्याला नेतृत्व मिळालं होतं हैदर अलीला. त्यानुसार 1780, आता ही घटना लक्षात घ्या मित्रांनो, त्यानुसार 1780 कर्नाटकवर आक्रमण करण्यात आलं.
कोणी, तर हैदर अलीने कर्नाटकवर आक्रमण केलं. तर इंग्रजांतर्फे जो अधिकारी होता, मुख्य सेनापती होता, त्याचं नाव होतं कर्नल बेली आणि मेजर मनरो. तर मेजर मनरो हे नावसुद्धा तुम्ही ऐकलं असेल. दुसरं नाव होतं कर्नल बेली. हे इंग्रजांतर्फे प्रमुख अधिकारी होते लष्करी संघटनामध्ये, कर्नल बेली आणि मेजर मनरो. आणि त्याच काळामध्ये हैदर अलीचा जो मुलगा टिपू सुलतान हा सुद्धा ॲक्टिव्ह झाला होता. याने सुद्धा मग पूर्णपणे सेकंड मित्रांनो, तर टिपू सुलतानने इंग्रजांतर्फे जे महत्त्वाचे अधिकारी होते, कर्नल बेली झाला, मेजर मनरो झाला, यांना टिपू सुलतानने त्यांचा समाचार घेतला, म्हणजे त्यांना युद्धामध्ये नमवलं. अशा प्रकारे हे युद्ध सुरुवात झालं आहे मित्रांनो. मराठी आणि हैदर अली एकत्र आलेले आहेत. हैदर अली मद्रासचं नेतृत्व हैदर अलीला भेटला होता, म्हणजे मद्रास जिंकून घेण्याची जबाबदारी हैदर अलीनं स्वतःकडे घेतली होती. त्याचबरोबर त्याचा मुलगा सुद्धा त्याच्या मदतीला होताच. पुढे काय झालं, पुढील एक महत्त्वाची घटना की अकार्टवर ताबा आता हैदर अलीने घेतला होता. अकार्ट ही कर्नाटक जवळील भाग होता, कर्नाटकची राजधानी सुद्धा होती. तर हैदर अलीने अकार्टवर ताबा मिळवला. अकार्टवर पूर्णपणे नियंत्रण हे इंग्रजांचं होतं. आता ते हैदर अलीने जिंकलं. त्यामुळे युद्धामध्ये आता युद्ध हे खूपच रंगात आलेलं होतं असं म्हणू शकता, की युद्धामध्ये आता संघर्ष अटळ होता, हे सुद्धा आपण इथं बघतोय. तर त्यानुसार इंग्रज हे घाबरले, कारण की कर्नाटकमधील अकार्टचा ताबा हैदर अलीने घेतला, मराठी पण त्याच्या मदतीला होतेच. त्यामुळे इंग्रज हे घाबरले. इंग्रजांना असं जेव्हा वाटायचं की आता युद्ध आपण हरू शकतो, ते लगेच तह करून मोकळून जायचे. त्यांना कोणत्याही प्रकारचा स्वाभिमान नव्हता, कारण की ते परकीय देशातून भारतामध्ये आलेले होते. त्यांना इथं व्यापार करायचा होता, पूर्णपणे सत्ता हस्तगत करायची होती. त्यामुळे ते अशा प्रकारची नीती ते वापरत होते. पण जो हेस्टिंग्स होता, हेस्टिंग्सने त्याचा मुत्सद्दीपणा दाखवला. निजाम आणि जे नागपूरचे भोसले होते यांना हैदरपासून त्यांनी दूर ठेवले. म्हणजेच काय केलं की हैदराबादचा निजामसुद्धा आता हैदर अली झाला आणि मराठे झाला, यांना मिळू शकत होता. जे नागपूरचे भोसले होते, मराठ्यांमधले भोसले, हे सुद्धा हैदर अलीला मिळू शकत होते आणि सर्व मिळून इंग्रजांतर्फे मोहीम उघडू शकत होते. मग हे हेस्टिंगला या गोष्टी समजत होत्या. हेस्टिंगने सर्व युद्धाचं ॲनालिसिस केलं होतं. मग हेस्टिंगने काय केलं की नागपूरचे भोसले आणि निजाम, हैदराबादचा निजाम, यांना हैदर अलीपासून लांब ठेवलं की तुम्ही एकत्र येऊ नका. अशा प्रकारे तो काम करत होता हेस्टिंग्स, हे लक्षात घ्या, वॉरेन हेस्टिंग्स. मग पुढे काय झालं, पोर्टोनोवा एक ठिकाणी येथे हैदरचा पराभव झाला मित्रांनो. पोर्टोनोवा एक ठिकाणी, तिथं हैदर अलीचा पराभव झाला. तर हा पराभव खूप म्हणजे टर्निंग पॉईंट ठरतो आता पुढील युद्धांसाठी. तर हैदर अलीचा पराभव झाला. लगेच सावरून कर्नल ब्रेथवेटच्या नेतृत्वातील इंग्रज फौजेला त्याने हरवले. पोर्टोनोवा इथं हैदर अलीचा पराभव जरी झाला तरी सुद्धा तो स्वतःला त्याने सावरलं आणि जो कर्नल ब्रेथवेटच्या नेतृत्वाखाली जी इंग्रज तुकडी होती याला त्याने हरवलं 1782 मध्ये. म्हणजे हैदर अली पहिले जिंकला, हरला, नंतर परत जिंकला. युद्ध हे काही 2-3 दिवसाची गोष्ट नव्हती मित्रांनो. युद्ध 2 महिने, 3 महिने, 6 महिने, वर्षभर चालायचे युद्ध. तर 1782 मध्ये हैदर अलीला परत विजय मिळाला. तर 17 मे 1782 म्हणजे त्याच वर्षी जेव्हा हैदर अलीला विजय मिळाला, त्याच वर्षी, त्याच वेळेस हैदर अलीला विश्वासात न घेता मराठ्यांनी युद्ध संपविले. मराठी आणि हैदर अली मिळून इंग्रजांविरुद्ध लढत होते. तर मराठ्यांनी काय केलं की हे युद्ध खूप वाढतं, याच्यापासून आपल्याला नुकसान होऊ शकतं, याची मराठ्यांना कल्पना आली आणि मराठ्यांनी हैदर अलीला विश्वासात न घेता, म्हणजे हैदर अलीला न सांगता हे युद्ध संपविले स्वतःकडनं. म्हणजे मराठे आता युद्धातून बाहेर गेले. हे हैदर अलीला अजिबात आवडलं नाही, कारण की सर्व मिळून इंग्रजांविरुद्ध लढत होते. पण मराठ्यांनी आता युद्धामधून म्हणजे माघार घेतली आपण म्हणू शकतो स्वतःपुरता. आता ते या युद्धातून मागे गेले. तर हैदर अलीचा संताप झाला आणि युद्ध त्याने स्वतः चालूच ठेवले. आता त्याला राग येणार होता, साहजिक होतं, पण मराठ्यांना पण त्यांचं राज्य कायमस्वरूपी व्यवस्थित ठेवायचं होतं. त्यामुळे त्यांनी त्यांचं मुत्सद्दीपणा वापरला, कूटनीती वापरली आणि स्वतःचा फायदा तर त्यांना बघायचाच होता, कारण की युद्धामध्ये कदाचित मराठ्यांचं जास्त नुकसान होऊ शकत होतं. त्यावेळीची राजकीय परिस्थिती काय असेल याचा आपण फक्त अंदाज करू शकतो मित्रांनो. इतिहासात जे लिहिलंय ते आपण अभ्यास करू शकतो, पण ते ॲक्च्युअलमध्ये काय घडत असेल याची कल्पना आपल्याकडनं केली जाणार नाही. तर हैदर अलीचा संताप होतो आणि हैदर अली हे युद्ध चालूच ठेवतो स्वतःकडून सुद्धा. त्याच्यानंतर जो जनरल आयरकुट होता याचा तो पराभव करतो. इंग्रजांतर्फे या युद्धामध्ये एक जनरल असतो आयरकुट नावाचा. याच्याबद्दल आपण माहिती घेतली कर्नाटकमध्ये सुद्धा, कर्नाटकच्या युद्धांमध्ये सुद्धा आपण आयरकुटबद्दल माहिती घेतलीच होती. तर हा जनरल आयरकुटचा पराभव हैदर अलीने केला.
7 डिसेंबर 1782 रोजीच हे युद्ध चालू असतानाच हैदर अलीचा मृत्यू झाला. युद्धाचा निर्णय लागण्यापूर्वीच हैदर अलीचा मृत्यू झाला. तर मृत्यूची तारीख 7 डिसेंबर 1782 मध्ये. 1782 हा काळ हैदर अलीसाठी चांगला तर खूपच होता. त्याला विजय मिळत होता, त्याचा पराभव होत होता, विजय पण मिळत होता, सर्व गोष्टी होत होत्या. पण त्याच वर्षी 7 डिसेंबर 1782 रोजी हैदर अलीचा मृत्यू झाला युद्ध चालू असताना. त्यानंतर त्याची जागा मग त्याच्या मुलाने लगेच घेतली, टिपू सुलतान. त्याच्याबद्दल आपण पुढील 2 जे युद्ध होते त्याच्यामध्ये टिपू सुलतानचाच मुख्य रोल आहे, ते बघू आपण पुढे. पण आत्ता बघा की टिपू सुलतानने मग चालू युद्धामध्ये तो म्हैसूरचा शासक बनला आणि हैदर अलीची जी नीती होती तीच त्याने पुढे कॅरी फॉरवर्ड केली टिपू सुलतानने. तर मग पुढे काय झालं, इंग्रजांच्या मदतीसाठी आता युद्ध चालू होतं, खूप म्हणजे युद्धामध्ये संघर्ष चालू होता, चांगल्या रीतीने युद्ध चालू होतं, दोन्हीही जिंकण्याचे दावेदार ठरत होते. त्यातल्या त्यात हैदर अलीचा मृत्यू पण झाला होता, ते सुद्धा इंग्रजांना दिसत होतं. मग पूर्ण विजय आपला व्हावा म्हणून इंग्रजांनी मुंबईहून जनरल मॅथ्यूज हा अधिकारी पाठवला. इंग्रजांच्या मदतीसाठी जनरल मॅथ्यूज हा अधिकारी आला, मुंबईहून आला, लक्षात घ्या. त्याने मंगलोर घेऊन बेदनूर जिंकले. त्याने मंगलोरवर स्वतःचा विजय मिळवला. त्यानंतर बेदनूर जे हैदर अलीचं एक जिंकलेलं क्षेत्र होतं म्हैसूरमधील, ते बेदनूर सुद्धा त्यांनी जिंकून घेतलं. परत टिपूने मग जो आलेला जनरल मॅथ्यूज होता याच्यासोबत चांगल्या प्रकारे युद्ध केलं. जनरल मॅथ्यूजला त्याने हरवलं आणि परत बेदनूर आणि मंगलोर जे मॅथ्यूजने जिंकून घेतलं होतं ते टिपूने परत स्वतःकडे घेतलं. म्हणजे या गोष्टी चालू होत्या, क्षेत्र जिंकायचे हारायचे, जिंकायचे हारायचे, पण युद्ध निर्णायक ठरत नव्हतं अजूनसुद्धा. तर पुढे काय झालं, मंगलोरचा तह झाला. कारण की युद्धामध्ये कोणाचा विजय कोणाचा पराजय पक्का होत नव्हता, त्यामुळे तह होणार होता आणि इंग्रजांना तर तह चालतच होता आधीपासून. आता तुम्ही बघा कितीही तह झाले इंग्रजांनी. जेव्हा इंग्रज स्ट्रॉंग नव्हते तेव्हा ते तह करायचे, जेव्हा ते खूप स्ट्रॉंग झाले तेव्हा तह कधीच केला नाही, त्यांनी डायरेक्ट ते क्षेत्र जिंकून घेतलं. तर मंगलोरचा तह झाला 11 मार्च 1784 रोजी. मित्रांनो, हैदर अलीने 1782 मध्ये हैदर अलीचा मृत्यू झाला. 82 म्हणजे तो 83 साल धरून घ्या तुम्ही, कारण की 1782 डिसेंबरमधली गोष्ट आहे. 1782 डिसेंबरमध्ये हैदर अलीचा मृत्यू झाल्यानंतर तेव्हाच टिपू सुलतान म्हैसूरचा शासक सुद्धा बनला. त्यानंतर 1 वर्ष 2 वर्षानंतर हे युद्धाचा निकाल लागतोय मित्रांनो, तह होतोय. म्हणजे युद्ध काही 2-3 दिवसात होत नव्हतं, हे युद्ध वर्षानुवर्ष चालत होतं. त्यामुळे जे बी काही क्षेत्र होतं, जे राज्य होतं, त्याचं किती अतोनात नुकसान होत होतं. परकीय शक्ती भारतामध्ये येऊन भारतीय राज्यामधील महत्त्वाच्या शासकाला संघर्षासाठी कारणीभूत ठरते, ती खूप नुकसान करते. आणि याच्यामध्ये इंग्रजांचं नुकसान काय मित्रांनो, आर्थिक नुकसान काय, भारतामधूनच ते कर घेत होते, भारतामधील लोकांचीच पिळवणूक करत होते आणि भारतामधीलच एका क्षेत्रावर ते नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी युद्धसुद्धा करत होते. यामुळे नुकसान कोणाचं होत होतं, तर भारतीयांचंच होत होतं. इंग्रजांचं याच्यात युद्ध काहीच नव्हतं. भारतीय जे बी काही शासक युद्ध जिंको किंवा हरो, नुकसान भारतीयांचंच होत होतं. हे त्यावेळेस समजत नव्हतं बऱ्याच लोकांना, कारण की भारत हा अखंड नव्हता तेव्हा. कारण की छोट्या छोट्या क्षेत्रासाठी हे विभागले गेले होते शासक, हे मागे पण बोललो मी तुम्हाला. त्यामुळे मग एक आता पॉईंटवर येऊ की मंगलोरचा तह झाला 11 मार्च 1784 रोजी. आणि जेही काही प्रदेश होते टिपू सुलतानने जिंकलेले, इंग्रजांनी जिंकलेले, ते एकमेकांना परत करण्यात आले. जसा जो मागचा तह झाला होता त्या तहानुसार, त्या तहासारखा 1769चा जो तह झाला होता त्या तहासारखाच हा मंगलोरचा तह पण झाला. ज्याचे त्याचे प्रदेश रिटर्न करण्यात आले, युद्ध कैदीसुद्धा रिटर्न करण्यात आले. याच्यामध्ये हे आपल्याला महत्त्वाचं बघायला मिळालं ह्या युद्धामध्ये. या युद्धावर क्वेश्चन कशा प्रकारे येऊ शकतात मित्रांनो, की स्टार्टिंगला हैदर अलीने संघटन तयार केलं. मराठे, नागपूरचा भोसले, परत जे हैदराबादचा निजाम, या सर्वांना एकत्र घेऊन संघटन तयार होत होतं. पण ॲक्च्युअल युद्धामध्ये मराठे आणि हैदर अली एकत्र आले. भोसले आणि जे निजाम होता हैदराबादचा निजाम हा लांब राहिला, कारण की वॉरेन हेस्टिंग्सने त्या प्रकारे पूर्णपणे तो कूटनीती त्याने वापरली होती. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालू युद्धामध्ये मराठ्यांनी माघार घेतली आणि हैदर अली एकटा पडला तरीसुद्धा त्याने युद्ध चालू ठेवलं. त्याच्यातच त्याने जो महत्त्वाचा इंग्रज अधिकारी होता, सेनापती होता जनरल आयरकूट, त्यालासुद्धा त्याने पराभव केला.
त्यानंतर चालू युद्धामध्ये 7 डिसेंबर 1782 हैदर अलीचा मृत्यूसुद्धा झाला. युद्धामध्येच लगेच टिपू सुलतानने म्हैसूरची सत्ता स्वतःकडे घेतली आणि हैदर अलीचं अनुकरण करून हैदर अलीची नीती वापरून युद्ध चालू ठेवलं. त्याच्यामध्ये सुद्धा टिपू सुलतानला चांगलं यश मिळालं. युद्ध निर्णायक ठरलं नाही. शेवट युद्धाचा जो अंत होता तो एका तहानुसार झाला. 1784 मंगलोरचा तह, त्या तहानुसार एकमेकांची युद्धकैदी आणि एकमेकांचा जिंकलेला जो प्रदेश होता तो देण्यात आला एकमेकांना आणि हे युद्ध थांबलं. तर त्यानंतर सुद्धा मग इथंच हे युद्ध थांबणार नव्हतं, कारण की म्हैसूरवर इंग्रजांची सत्ता स्थापना अजून झालेली नव्हती. इंग्रजांना म्हैसूर जिंकून घ्यायचं होतं पूर्णपणे. म्हैसूर खूप मोठा प्रदेश होता मित्रांनो. तुम्ही 1782 1780चा मॅप तुम्ही ओपन करा गुगलवर, सापडून जातं की म्हैसूरचं क्षेत्र केवढं होतं त्या काळामध्ये. टिपू सुलतान आणि हैदर अलीचं क्षेत्र केवढं मोठं होतं, त्याच्यामध्ये किती मोठा सुपीक प्रदेश होता. तो सगळा इंग्रजांना जिंकून घ्यायचा होता, कारण की तो मध्य भारताचं ठिकाण होतं. इंग्रजांनी कर्नाटक तर जिंकून घेतलं होतं, वरती बंगाल जिंकून घेतलं होतं, उत्तर सरकारचा प्रदेश जिंकून घेतला होता, दिल्लीचा सम्राट त्यांच्या आधिपत्याखाली येऊन गेला होता. आता उरलं फक्त म्हैसूर आणि मराठे होते, हे त्यांना जिंकून घ्यायचे होते, आणि पंजाब होतं. हे तिन्ही चारी क्षेत्र त्यांना जिंकून घ्यायचे होते. त्यामुळे त्यांनी आता म्हैसूरवर पूर्णपणे फोकस केला होता आणि त्यानुसार त्यांना यश मिळत पण होतं आणि मिळत नव्हतं पण, असं पण म्हणू शकतो. कारण की जे यश आहे त्यांना चतुर्थ युद्धातच भेटणार आहे. त्यानुसार ते आपण तिथंच आपण डिटेलमध्ये बघू की चतुर्थ इंग्रज म्हैसूर युद्धामध्ये काय झालं. तर मित्रांनो, आजचं तुम्हाला लेक्चर हे आवडलं असेल, समजलं असेल, उपयोगी ठरेलच मित्रांनो तुम्हाला हे लेक्चर, कारण की मी थोडंसं डीपमध्ये तुम्हाला सांगण्याचा माझा हेतू होता. एक गोष्टीसारखं मी तुमच्याशी चर्चा केली आहे, तुम्हाला आवडलं असेल तुमच्या मित्रांना शेअर करा. जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताय, ज्यांचं हिस्ट्री ऑप्शनल आहे किंवा नाही, तरीसुद्धा शेअर करा. कारण की हिस्ट्री हा महत्त्वाचा विषय आहेच मित्रांनो. ऑप्शनलसाठी सुद्धा आहे आणि GS साठी तर आहेच, प्रिलिम्ससाठी सुद्धा आहे. आपण सर्व पॉईंट ऑफ व्ह्यूने याचा अभ्यास करतो आहे. तर मित्रांनो, काही चुकलं असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आवडलं असेल तेही कळवा. तुमच्या प्रतिक्रिया मला वाचायला नक्कीच आवडतील मित्रांनो. धन्यवाद.